त्या तलावात मला भला मोठा चेपू हा प्राणी दिसला होता, पण त्यावर माझ्या टॉर्चचा उजेड पडताच तो पाण्यात गायब झाला. त्याच्या लगेच पाण्यात शिरण्याने संपूर्ण तलावात तरंग तयार झाले, पण तिथे तो एकटाच नव्हता. त्या पाण्यात अजूनही कोणीतरी होतं जे माझ्याकडेच येत होतं. मी स्वतःला त्या चिखलातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण मी आत रुतत चाललो होतो. माझ्या पुढे दुहेरी संकट निर्माण झालं होतं. तोच तलावातील पाणी शांत झालं. ना कसले तरंग दिसत होते, ना कसली हालचाल, पण हे सगळं काही क्षणापुरतंच होतं. पुन्हा एकदा माझ्या पायांना कसली तरी जाणीव होऊ लागली. पाण्यात आपोआपच काही तरंग तयार होऊ लागले. ते मोठे होत होते आणि माझ्याच दिशेने येत होते. मी माझ्या हातातील टॉर्च तोंडात पकडली आणि दोन्ही हातांनी काठी घट्ट पकडली. ते कोण होतं, किती भयानक होतं, याचा मला काहीच अंदाज नव्हता. काही कळायच्या आत ते पाण्यातून बाहेर आलं. मी टॉर्चच्या उजेडात त्याचं ते भयानक रूप डोळे मोठे करून पाहतच राहिलो. इतका भयानक जीव मी यापूर्वी प्रत्यक्षात कधीच पाहिला नव्हता. त्याचा चेहराच किती भयानक होता. त्याचा खालचा जबडा टोकदार दातांनी भरलेला मगरीसारखा होता. त्याला हत्तीसारखी सोंड होती, रानडुकरासारखे सुळे आणि कान होते, माकडासारखे मोठे डोळे होते, खवल्यांनी भरलेलं आणि तितकंच लवचिक असं माशासारखं शरीर होतं आणि त्याला मोरासारखी शेपूट होती. तो एक हेटीमंगा होता. नेपाळमधील एक रहस्यमय जीव, ज्याला सगळे मकरा म्हणूनही ओळखतात. काठमांडू खोऱ्याच्या परिसरात काही दगडांचे नळ बनवले गेले आहेत. त्यांवर या हेटीमंगाची मूर्ती रेखाटली आहे. दगडाचे नळ, ज्याला तिथल्या भाषेत हेटीस असं म्हणतात. कदाचित हेटीस या शब्दावरूनच त्याचं नाव हेटीमंगा पडलं असावं. हेटीमंगाला हेटीसवर का ठेवले जाते यामागे कोणतीही निश्चित कथा नाही, परंतु हा प्राणी पारंपरिकपणे पाण्याने ओळखला जातो आणि याचं अस्तित्व आणि प्रजनन स्रोत पाणी असल्याचं बोललं जातं. हेटीमंगा हा प्राणी सगळ्या प्राण्यांचा संकरित प्राणी मानला जातो, ज्यात मगर, हत्ती, रानडुक्कर, माकड, मासा आणि मोराचा समावेश असतो. मी त्याकडे अजूनही एकटक पाहतच होतो. मी भीतीने थरथरत होतो, पण याला मी अजून कुठेतरी पाहिल्याचं आठवत होतं. पण कुठे? माझी रास, माझी मकर रास होती आणि हा प्राणी तसाच काहीसा दिसत होता. हेटीमंगा या प्राण्याला मकरा असेही म्हणतात, कारण असं मानतात की 12 राशींमध्ये असलेली मकर रास, त्यात दर्शविलेला प्राणी हा दुसरा तिसरा कोणी नसून हेटीमंगा हाच आहे. हिंदू पौराणिक कथांनुसार हाच प्राणी मकर राशीच्या राशीचक्रात आहे असं मानतात. इतकंच नाही तर हा प्राणी वैदिक जलदेव वरुण आणि देवी गंगा नदीचे वाहन देखील आहे. इतकंच नाही तर मकर हे प्रवेशद्वार आणि दारावरच्या उंबऱ्यांचे संरक्षक मानले जातात, जे सिंहासनाच्या खोल्यांचे तसेच मंदिरांच्या प्रवेशद्वारांचे संरक्षणही करतात. हा हिंदू आणि बौद्ध मंदिरांमध्येही आढळून येतो आणि वारंवार प्रवेशद्वाराचा रक्षक किंवा नैसर्गिक झऱ्यापाशीही दिसून येतो. मकर आकाराचे कानातले, ज्याला मकर कुंडल म्हणतात, ते कधी हिंदू देवतांनी परिधान केले आहेत. उदाहरणार्थ विनाशक शिव किंवा संरक्षक देवता विष्णू, तसेच सूर्यदेव आणि माता चंडी. मकर हे कामदेवाचे चिन्ह देखील आहे. मकर, जो मकर ध्वजामध्येही आढळून येतो. मला जसजशी या प्राण्याबद्दल वाचलेली, ऐकलेली माहिती आठवू लागली, तसतशी माझ्या मनातील या प्राण्याविषयीची भीती हळूहळू कमी होऊ लागली. पण तरीही त्याचा भयानक अवतार हा मला कापरी भरवत होता. अचानकच माझे पाय चिखलात सैल झाले. जणू चिखलाने घट्ट पकडलेले माझे पाय एकदम सोडून दिले असावेत. मी देखील लगेच धडपडत पाण्यातून बाहेर पडलो. पाण्यामध्ये प्रत्येक वेळी वाईटच शक्ती वास करत नाही, हे आज चेपू आणि हेटीमंगाने मला दाखवून दिलं होतं. पण सगळ्याच मानवी शक्ती चांगल्या नसतात. मला तलावाच्या पलीकडून पुन्हा एकदा त्या मुलीची किंकाळी ऐकू आली. ती माझ्यापासून आता जास्त लांब नव्हती. याचा अर्थ नयन, तोही कदाचित माझ्यापासून आता काहीच अंतर दूर होता. मी माझ्या मित्रासाठी शक्य तितक्या वेगात झाडाझुडपांत मार्ग काढत होतो. त्या मुलीच्या किंचाळण्याचे आवाज मला आता जवळ ऐकू येत होते.
मी माझा वेग कमी केला. त्या मुलीच्या ओरडण्याच्या आवाजासोबतच मला अजून कसला तरी भयानक आवाज येत होता. त्या चेटकिणीच्या मंत्रांचा आवाज. या गोष्टीचा अंत आता जवळ आला होता. मी माझं प्रत्येक पाऊल आता जपून टाकत होतो. माझी एक चूक आमच्या सगळ्यांच्या जीवावर बेतली असती. मला काही अंतरावरून एक लालसर प्रकाश दिसत होता. तो प्रकाश हलत होता. याचा अर्थ तिथे आग जळत होती. गावागावांत, शहरांत आज होळीचा आनंदाचा उत्सव सुरू होता. पण मी इथे जिथे कुठे अडकलो होतो तिथे काहीतरी वेगळंच सुरू होतं. त्या मंत्राचा आवाज अंगावर शहारे आणत होता. मी हातातील टॉर्च बंद करून ती खिशात ठेवली. काठीवर दोन्ही हातांनी मजबूत पकड बनवून मी मांजराच्या पावलाने चालू लागलो. मी आता त्यांच्या इतक्या जवळ येऊन पोहोचलो होतो की मी ते दृश्य तिथल्याच एका झाडाआड लपून स्पष्ट पाहू शकत होतो. समोर ती चेटकीण होती, संपूर्ण विवस्त्र अवस्थेत. त्या गावातील माणसांनी मला एक सुरा दिला होता. मला तो फक्त आता त्या चेटकिणीच्या शरीरात खुपसायचा होता. पण हे माझ्यासाठी तितकं साधं आणि सोपं नक्कीच नव्हतं. मला त्या बाईवर चाकूने वार करायचा होता, म्हणजेच मला तिचा खून करायचा होता. हे किती भयंकर होतं. मी इथे तिथे नयनला शोधत होतो. तो तिथे कुठेच दिसत नव्हता. इथे त्या चेटकिणीने समोर दगडांची चौकट तयार करून त्यात हवन पेटवला होता. त्या हवनात ती अधूनमधून काहीतरी टाकत होती. तसा हवनाचा अग्नी पेट घेत होता. समोर त्या मुलीला तिने बांधून ठेवलं होतं आणि ती चेटकीण तिथे काहीतरी अघोरी कृत्य करत होती. हवनात टाकलेलं लाकूड तिने बाहेर काढलं. ते बाहेर येताच तिने ते हलकत झटकून त्याची आग विझवली. पण त्या लाकडाचं टोक हे जळत्या निखाऱ्यासारखं दिसत होतं. काही कळायच्या आत तिने ते लाकूड त्या मुलीच्या डाव्या छातीच्या वर खांद्यावर खुपसलं. तशी ती मुलगी जीवाच्या आकांताने ओरडू लागली. तितक्यातच त्या मुलीची नजर माझ्यावर पडली. तिच्या डोळ्यांतून पाणी वाहत होतं. तिचे डोळे मला लावण्याची आठवण करून गेले. ते दृश्य पाहून नकळत माझ्याही डोळ्यांतून पाणी आलं. मला त्या मुलीची अवस्था पाहवत नव्हती. तिच्या संपूर्ण शरीरावर खोल ताजे जळल्याचे व्रण दिसत होते. मी माझ्या कमरेत अडकवलेला तो सुरा काढला. मी पूर्णपणे तयार होतो. त्या चेटकिणीच्या शरीरात हा सुरा खुपसला की हा संपूर्ण खेळ एका क्षणात संपणार होता. मी कसलाही विचार न करता तो सुरा घेऊन धावत त्या चेटकिणीजवळ गेलो आणि तो सुरा मी तिच्या पाठीत खोलवर घुसवला. तिच्या तोंडातून जोराची किंकाळी बाहेर पडली. मी तिथेच थांबलो नाही. मी तो सुरा अजून जोर लावून तिच्या पाठीत अजून आत खुपसला. समोर झाडाडून मला नयन येताना दिसला. तो आता पूर्णपणे ठीक वाटत होता. त्याला पाहून माझ्या ओठांवर किंचितसं हसू उमटलं. मी जिंकलो होतो. आम्ही जिंकलो होतो. आम्ही सगळे सुखरूप होतो, जिवंत होतो. इतक्या वर्षांत पहिल्यांदाच आमचा हा प्रवास एवढ्या लवकर संपणार होता. आणि यापेक्षा दुसरा आनंद काय होता? मी नयनकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर मात्र किंचितसंही हसू दिसत नव्हतं. त्याला काय झालं? तो काय इतक्या काळजीत दिसत होता? खरंच हे दिसत होतं तितकं साधं सरळ होतं. आमचा प्रवास खरंच आता संपला होता. नयनच्या तोंडून एकच शब्द बाहेर पडला, भेंडी. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.